Welcome back to my channel Shri Physics. Today we are diving into a fascinating topic that affects everything around us, from balancing objects to the stability of vehicles and even our own bodies. That's right. We are talking about the center of gravity. In this video, we will learn more about this fundamental concept, explore its importance in the physical world, and discover how it impacts our everyday lives. So, let's get started and find out what exactly the center of gravity is and why it matters. First of all, try to understand the definition of center of gravity. The center of gravity of a body is defined as a point through which the total weight means gravitational forces of the body always acts vertically downwards, whatever may be the position of the body. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे काय आहे, तर ती एक फिजिकल क्वांटिटी नाही, तर तो एक पॉइंट आहे. अँड दॅट इज इमॅजिनरी पॉइंट, दॅट इज हायपोथेटिकल पॉइंट. तो एक काल्पनिक पॉइंट आहे त्या बॉडीमध्ये, ज्या पॉइंटमधून त्या बॉडीचं टोटल वेट ॲक्ट होतं. वी नो वेट इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. वेट ऑफ ए बॉडी ऑन अर्थ इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झर्टेड बाय अर्थ ऑन दॅट बॉडी. वेट म्हणजे काय असतं, पृथ्वीवरती त्या वस्तूचं वजन म्हणजे काय असतं, तर पृथ्वी ज्या फोर्सनी त्या वस्तूला आपल्याकडं अट्रॅक्ट करते ते ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे वेट असतं. अँड इट इज अ वेक्टर क्वांटिटी अँड हेन्स इट हॅज डायरेक्शन ॲज वेल ॲज मॅग्निट्यूड. देअरफॉर वी हॅव टू रिप्रेझेंट दॅट वेक्टर बाय ॲरो. तो वेक्टर असल्यामुळे आपल्याला ॲरोने दाखवणं गरजेचं आहे. आणि बॉडीला एक ॲप्रिसिएबल साईज असते, एक्सटेंडेड बॉडी असते, त्या बॉडीला बराच मोठा आकार असतो. मग नेमकी ती जी दिशा असते, डायरेक्शन असते, ती कोणत्या जागी दाखवायची, तर असा एक पॉईंट त्या बॉडीमध्ये असतो. त्या पॉईंटला त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सची म्हणजे वेटची डायरेक्शन दाखवायची. तो पॉईंट म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. त्या पॉईंटचं वेट म्हणजे संपूर्ण वस्तूचं वेट. Analogous to center of mass, it is the weighted average of the gravitational forces weights on individual particles. म्हणजे सेंटर ऑफ मासमध्ये जसं आपण पाहिले की तसं इथं सुद्धा हे जे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे एक वेटेड ॲव्हरेज असतं. वेटेड ॲव्हरेज म्हणजे काय, तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ज्या ठिकाणी आहे तो पॉईंट, त्याचं लोकेशन नेमकं कुठं आहे. आपण कोऑर्डिनेट सिस्टीम एक्स वाय झेड ॲक्सिस इमॅजिन करायची आणि त्याच्या ओरिजिनपासून हा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी नेमका कोणत्या ठिकाणावर आहे, ते जे अंतर आहे, ती जी डायरेक्शन आहे, ती जी पोझिशन आहे, ही पोझिशन ज्याच्यातून आपल्याला कळते ते म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. वेटेड ॲव्हरेज काढण्याचा एक फॉर्म्युला आहे, तो अशा पद्धतीने आहे. म्हणजे काय आहे की समजा अनेक पार्टिकल्स आहेत. असं समजा की एका बॅगमध्ये अनेक मार्बल्स कमी जास्त आकाराच्या, कमी जास्त वजनाच्या भरलेल्या आहेत. पहिल्या मार्बलचं वेट W1 आहे आणि त्याची पोझिशन ह्या ओरिजिनपासून, इथं 3 ॲक्सेस आहेत, एक्स वाय आणि झेड. त्यांच्या ओरिजिनपासून पहिली जी मार्बल आहे त्याचं जे वेट W1 आहे त्याची पोझिशन R1 आहे. दुसऱ्या मार्बलचं वेट W2, त्याची पोझिशन R2. तिसऱ्याचं वेट W3, पोझिशन R3. अशा पद्धतीने N मार्बल्स आहेत. Nth मार्बलचं वेट WN आणि पोझिशन वेक्टर RN. तर या सगळ्यांचं जे काय टोटल वेट असेल ते एका पॉईंटमधून ॲक्ट होतं. तो पॉईंट म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. समजा हा रेड कलरचा पॉईंट तो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे. त्यामुळे सगळं वजन ह्या पॉईंटमधून ॲक्ट होईल आणि तो जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स वेक्टर असेल तो इथं आपण डाऊनवर्ड डायरेक्शनला इथं दाखवणार. सगळं वजन आपण ह्या पॉईंटला दाखवणार. तर त्याचं जे लोकेशन आहे, त्याची जी पोझिशन आहे, समजा तो वेक्टर R असेल इथून ओरिजिनपासून, तर ते कसं काढायचं, तर तो हा फॉर्म्युला आहे. फर्स्ट वेट
into its position R1 means W1 R1 plus W2 R2 plus W3 R3 plus dash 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 WN RN म्हणजे जेवढे पार्टिकल्स असतील तेवढ्या पार्टिकलचं वेट, प्रत्येक पार्टिकलचं वेट त्याला गुणिले त्याचं डिस्टन्स ओरिजिनपासून अशी सगळ्यांची बेरीज डिवायडेड बाय W1 प्लस W2 प्लस W3 डॅश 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 WN म्हणजे सगळ्या पार्टिकलच्या वजनांची बेरीज. त्याला हे जे काय आपल्याला उत्तर मिळतं त्याला म्हणतात वेटेड ॲव्हरेज. ते हे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे वेटेड ॲव्हरेज असा याचा अर्थ आहे. रिझल्टंट टॉर्क ड्यू टू फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी अराउंड द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इज 0. म्हणजे कसं आहे की समजा एक रॉड अशा पद्धतीने नाईफ एजवरती इथं पिहोट केलेला आहे आणि तो रॉड अशा पद्धतीने ठेवला आहे की त्या नाईफ एजवरती बरोबर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीचा पॉईंट आला तर हा जो रॉड असतो तो बरोबर त्या ठिकाणी बॅलन्स कंडिशनमध्ये राहतो. तो झुकत नाही डाव्या किंवा उजव्या बाजूला. जर तो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीवर ठेवला तर इकडं तिकडं ठेवला तर ती पट्टी किंवा तो जो रॉड आहे तो बॅलन्स राहणार नाही, हॉरिझॉन्टल राहणार नाही, तो एका बाजूला कुठल्या तरी बाजूला खाली झुकणार आणि पडणार. तर या ठिकाणी काय होतं की रिझल्टंट टॉर्क ड्यू टू फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी हे 0 असतं. टॉर्क म्हणजे काय असतं तर आपल्याला माहीत आहे, आपण शिकलो आहे याच चॅप्टरमध्ये मोमेंट ऑफ फोर्स किंवा टॉर्क म्हणजे काय. तर ती कन्सेप्ट अशी आहे, टॉर्कचा फॉर्म्युला असतो टाऊ इक्वल टू आर एफ साइन थिटा. एफ इज द फोर्स, आर इज डिस्टन्स ऑफ पॉइंट ऑफ ॲक्शन ऑफ फोर्स फ्रॉम सेंटर ऑफ रोटेशन, थिटा इज अँगल बिटवीन आर अँड एफ. म्हणजे कसं की या ठिकाणी बघा फिगरमध्ये हा सेंटर आहे, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. याच्याभोवती हा रॉड क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज फिरण्याचा प्रयत्न करतो. समजा हे उजवीकडचं वेट जास्त झालं तर असा क्लॉकवाईज तो रोटेट होईल, पण समजा डावीकडचं वेट जास्त असेल तर तो अँटी क्लॉकवाईज रोटेट होईल. म्हणजे या ठिकाणी आर एफ साइन थिटा. तर आता समजा पहिलं हे फोर्स W1 म्हणजे ते फोर्स झालं आणि त्याचं हे जे अंतर R1 ते झालं म्हणजे हे R आणि हे फोर्स F. तर या ठिकाणी दोन फॉर्म्युले होतील, R1 W1 साइन थिटा आणि R2 W2 साइन थिटा. परंतु या ठिकाणी काय आहे तर हे फोर्स म्हणजे वेट आहे, एकतर ते W1 असेल किंवा W2 असेल आणि R हे R1 किंवा R2 असेल आणि थिटा हा जो अँगल आहे R आणि F मधला म्हणजे हे R1 हॉरिझॉन्टल आणि वेट व्हर्टिकल दोघांमधला अँगल जे एकमेकांना परपेंडिक्युलर आहे त्यामुळे तो अँगल 90 आहे आणि साइन 90ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे की 1 असते. म्हणजे या ठिकाणी फॉर्म्युला होईल टॉर्क इक्वल टू R इंटू W. पण या ठिकाणी दोन टॉर्क आहेत, एक असेल R1 W1, दुसरा असेल R2 W2. R1 W1 काय करेल त्याला हे अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज फिरवण्याचा प्रयत्न करेल पहिलं टॉर्क, आणि दुसरं टॉर्क काय करेल ते R2 W2 त्याला अशा पद्धतीने क्लॉकवाईज फिरवण्याचा प्रयत्न करेल. दोन्ही टॉर्क एकमेकांना अपोजिट डायरेक्शनला फिरवण्याचा प्रयत्न करतील. बॅलन्सिंग कंडिशनमध्ये दोन्ही टॉर्क इक्वल झाले तर हा रॉड हॉरिझॉन्टल राहील, फिरणार नाही. आणि नेमकं तेच या ठिकाणी होतं. हा रॉड जर आपण ह्या नाईफ एजवरती सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीवरती बरोबर ठेवला तर दोन्ही टॉर्क इक्वल होतात, अपोजिट होतात आणि हा रॉड हॉरिझॉन्टलमध्ये राहतो. म्हणून या ठिकाणी म्हटलंय रिझल्टंट टॉर्क ड्यू टू फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी अराउंड द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इज 0. दॅट मीन्स vector sum of all the torques is 0. Vector tau 1 plus vector tau 2 is equal to 0. But here we can write tau 1 means torque due to first weight W1, that will be R1 W1, and tau 2 means R2 W2, but that second is taken negative because as per sign conventions clockwise torque is taken as negative and anti-clockwise torque is taken as positive.
Therefore, from this we can write R1 W1 is equal to R2 W2, म्हणजे दोन्ही टॉर्क इक्वल झाल्यामुळं तो रॉड बरोबर हॉरिझॉन्टल कंडिशनमध्ये राहतो आणि तो बॅलन्स्ड राहतो. For uniform gravitational field, in simple words, if G is constant, CG, center of gravity, always coincides with center of mass. म्हणजे जर ग्रॅव्हिटेशनल फील्ड कॉन्स्टंट असेल, ती बॉडी ज्या ठिकाणी ठेवली आहे त्या बॉडीमध्ये सगळीकडे ग्रॅव्हिटेशनल फील्ड कॉन्स्टंट असेल, तर त्या बॉडीचं सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी एकाच पॉईंटला असतं. सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहे. सेंटर ऑफ मासबद्दल आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहे. समजा एखादी बॉडी अशा ठिकाणी ठेवलेली आहे की त्या बॉडीच्या काही भागामध्ये ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कमी आहे, काही भागामध्ये जास्त आहे. तर अशा वेळी सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी दोन्ही एकाच पॉईंटला नसतात, हे लक्षात ठेवा. The center of gravity of a body does not coincide with its center of mass when the body is in non-uniform gravitational field. म्हणजे समजा ही बॉडी आहे, याच्यामध्ये जर समजा सगळीकडं ग्रॅव्हिटेशनल फील्ड कॉन्स्टंट नसेल, तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आणि सेंटर ऑफ मास एकाच पॉईंटला नसतील. फॉर ऑब्जेक्ट्स ऑन द अर्थ, this will be possible only if the size of object is comparable to that of earth. Size at least few thousand kilometer. म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा आहे की जेव्हा वस्तू खूप छोट्या असतात, म्हणजे किलोमीटर, 1 किलोमीटर 2 किलोमीटरच्या साईजच्या आतमध्ये लहान असतील, 1000 किलोमीटरपेक्षा कमी ज्यांची साईज असेल, अशा वस्तूमध्ये सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी एका पॉईंटला असतील. परंतु जेव्हा एखाद्या बॉडीची साईज खूप मोठी असते, खूप उंच वस्तू असते, पर्वतासारखी, माउंटेनसारखी खूप उंच टॉवर असतील, तर अशा वेळी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आणि सेंटर ऑफ मास दोन्ही एका पॉईंटला नसतात. कारण अशा उंच वस्तूमध्ये ग्रॅव्हिटेशनल फील्ड जे आहे ते कॉन्स्टंट नसतं. जसं जसं वर आपण जाऊ त्या वस्तूमध्ये तसं ग्रॅव्हिटेशनल फील्ड कमी होतं आणि त्या बॉडीच्या वरच्या भागाचं वजन कमी कमी होत जातं आणि खालच्या भागाचं वजन जास्त असतं. त्यामुळे अशा ठिकाणी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आणि सेंटर ऑफ मास एका पॉईंटला नसतात. अर्थात एवढी हजारो किलोमीटर हाईट असलेल्या बॉडीज आपल्याला अर्थवरती बघायला मिळत नाही. त्यामुळे शक्यतोवर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आणि सेंटर ऑफ मास बॉडीमध्ये एकाच पॉईंटला असतात. ज्या काय वस्तू किंवा ऑब्जेक्ट्स बॉडीज आपण अर्थवरती बघतो त्यांची साईज ही 1000 किलोमीटरच्या आतमध्येच, 1000 किलोमीटर खूप झालं, 1-2 किलोमीटरच्या आतमध्येच त्यांची साईज असते, काही मीटरमध्ये असते, काही सेंटीमीटरमध्ये असते. त्यामुळे शक्यतोवर सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी एकाच पॉईंटला असतात. इन सच केसेस द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी विल बी स्लाइटली लोअर दॅन सेंटर ऑफ मास, as on the lower side of an object the gravitational field is strong. अशा मोठ्या वस्तूंमध्ये, मोठ्या बॉडीजमध्ये सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी सेंटर ऑफ मासच्या थोडी खाली असते, कारण खालच्या भागामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे जास्त असतं आणि वरच्या भागामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी असतं. उदाहरणार्थ की इमॅजिन करा की या ठिकाणी 2 वस्तू आहेत, एकाची हाईट खूप कमी आहे, रुंदीला खूप कमी आहेत समजा ह्या बॉडीज, आणि एकाची हाईट खूप कमी आहे, एक 4-5 मीटर, 10 मीटर किंवा 100 मीटर वगैरे. अशा बॉडीमध्ये सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी एकाच पॉईंटला असेल. परंतु त्याच्या शेजारी समजा हे अर्थ सरफेस आहे. या अर्थ सरफेसवरती एक दुसरी वस्तू आहे ज्याची हाईट खूप आहे. इमॅजिन करा, कल्पना करा की जवळपास 1000-1500 किलोमीटर एवढी आहे. एवढी उंच वस्तू शक्य नाही, परंतु फक्त आपण इमॅजिन करा. अशा वेळी सेंटर ऑफ मास थोडंसं वर असतं बरोबर सेंटरला, आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी थोडीशी खाली असते. याचं कारण काय आहे की जसं जसं वर जातो आपण तसं ग्रॅव्हिटेशनल फील्ड हे कमी कमी होत जातं. आणि वेट म्हणजे काय असतं, तर मास इंटू ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. वरच्या निम्म्या भागाचं वजन थोडं कमी असतं, निम्म्या भागाचं वजन थोडं जास्त असतं. त्यामुळे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी जी आहे ती थोडीशी सेंटर ऑफ मासपेक्षा खाली येते. समजा अशा पद्धतीने उंच
टॉवर असेल तर यामध्ये दोन भाग आपण समजा केले. बरोबर सेंटरला ही जी डॉटेड लाईन दिसते त्याच्या खाली निम्मा भाग त्याचं मास समजा 10,000 kg आहे आणि वरच्या निम्म्या भागाचं मास 10,000 kg. त्यामुळे दोन्ही भागाचं मास सारखं असल्यामुळे आणि सेंटर ऑफ मास हे मासशी रिलेटेड असल्यामुळे सेंटर ऑफ मास बरोबर सेंटरला म्हणजे मध्ये येतं. परंतु वेट सारखं भरत नाही वरच्या आणि खालच्या भागाचं. काय होतं आपल्याला माहिती आहे की वेटचा फॉर्म्युला असतो मास इंटू ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. समजा या सेंटरच्या खाली हाईट कमी असल्यामुळं ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी थोडी जास्त असते. समजा ती 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे ॲव्हरेज व्हॅल्यू, ह्या सेंटरपासून बॉटमपर्यंत ॲव्हरेज व्हॅल्यू. आणि वरच्या भागामध्ये समजा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कमी आहे म्हणजे या सेंटरपासून टॉपपर्यंत 9.7 मीटर पर सेकंड स्क्वेअर ॲव्हरेज आहे. त्यामुळे खालच्या निम्म्या भागाचं वेट काय होतं तर वेटचा फॉर्म्युला mg, इथं होईल m1g1. नाव मास इज 10,000 अँड g1 इज 9.8, दॅट विल बी 98,000 न्यूटन. म्हणजे निम्म्या भागाचं वजन 98,000 न्यूटन. वेटचं युनिट न्यूटन असतं, मासचं kg. परंतु वरच्या निम्म्या भागाचं वेट किती होईल तर फॉर्म्युला काय होईल W2 इक्वल टू m2 इंटू g2. आता या ठिकाणी मास किती 10,000 आणि ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 9.7, त्यामुळे वेट होईल 97,000 न्यूटन. म्हणजे खालच्या निम्म्या भागाचं वेट 98,000 न्यूटन, वरच्या निम्म्या भागाचं वेट 97,000 न्यूटन. त्यामुळे खालच्या निम्म्या भागाचं वेट जास्त असल्यामुळे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी थोडी खाली येते. परंतु या ठिकाणी पहिल्या फिगरमध्ये कसं आहे बॉडीची हाईट इतकी कमी आहे की संपूर्ण बॉडीसाठी ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही कॉन्स्टंट आहे नियरली 9.8. त्यामुळे याचे दोन भाग केले तर वरच्या आणि खालच्या दोन्ही भागाचं वेटही सारखं येतं आणि मासही सारखं येतं. त्यामुळे इथे सेंटर ऑफ मास आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी दोन्ही एकाच पॉईंटला येतात आणि इकडे मात्र सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी थोडीशी खाली येते. म्हणजे जर खूप मोठ्या वस्तू असतील ज्यांची साईज अर्थशी आपण तुलना करू शकतो अशा वस्तूमध्ये ते फक्त शक्य असतं. द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी अफेक्ट्स द स्टॅबिलिटी ऑफ ऑब्जेक्ट्स. म्हणजे वस्तूची जी स्टॅबिलिटी असते, वस्तू किती स्टेबल असते त्याची स्टॅबिलिटी हे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीवर डिपेंड असते. जेवढी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बॉडीची खाली असेल द लोअर द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इज द मोर स्टेबल द ऑब्जेक्ट. जेवढी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी खाली असेल म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीची हाईट ग्राउंडपासून जेवढी कमी असेल तेवढी ती वस्तू जास्त स्टेबल असते. याच्या उलट द हायर इट इज द मोर लाईकली द ऑब्जेक्ट इज टू टॉपल ओव्हर इफ इट इज पुश्ड. म्हणजे जेवढी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ग्राउंडपासून उंच असेल तेवढी ती वस्तू कमी स्टेबल असेल, म्हणजे अनस्टेबल असते ती वस्तू. जेवढी उंच वस्तू असते तेवढी ती पडण्याची शक्यता असते. एखादं समजा झाड असेल, त्या झाडाची उंची कमी असेल आणि हवा सुटली खूप जोरात तर ते झाड पडण्याची शक्यता कमी असते. परंतु जेवढं झाड खूप उंच असतं आणि जर हवा सुटली तर ते उंच झाड पडण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यांची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी त्या झाडाची उंचावर असते. म्हणजे समजा दोन झाड आहेत शेजारी शेजारी, एक कमी हाईटचं आणि दुसरं जास्त हाईटचं, आणि हवा सुटली आहे तर ते जे उंच झाड आहे ते पडण्याची शक्यता जास्त आहे. समजा एखादी गाडी असेल, त्या गाडीची हाईट जेवढी कमी असेल, रेसिंग कार समजा, त्यांची हाईट कमी असते त्यामुळे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कमी असते. हाईट ग्राउंडपासून त्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीची हाईट कमी असते, त्यामुळे अशा गाड्या स्टेबल असतात आणि उलटण्याची शक्यता कमी असते. परंतु आपण बघतो की बऱ्याच वेळेस काय होतं की ट्रॅक्टर समजा, ट्रॅक्टरमध्ये ऊसाची ट्रॅफिक केली जाते आणि क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरून त्याच्यावरती ती हाईट एकदम वाढवली जाते आणि त्यामुळं काय होतं की अशा ट्रॅक्टरची जी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऊसासकट टोटल वेट जे आहे त्याची जी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे ते ग्राउंडपासून खूप उंच जाते आणि मग ते ट्रॅक्टर जाताना खराब रस्त्यावरून जाताना इकडे तिकडे हलतं आणि अशा वेळेस
ते ट्रॅक्टर पलटण्याची शक्यता जास्त असते. आणि आपण बघतो असं बऱ्याच वेळेस प्रवास करताना की रस्त्याने कुठंतरी एखादं ऊसाचं ट्रक किंवा ट्रॅक्टर जो कारखान्याकडे ऊस घेऊन चाललेला आहे तो कुठंतरी पलटलेला आहे आणि ऊस रस्त्यावरती पडलेला आहे. याचं कारण हेच असतं की सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी उंचावरती असते. Racing cars have really low center of gravity so that they can corner rapidly without turning over. म्हणजे ज्या रेसिंग कार असतात त्यांची हाईट खूप कमी असते. हाईट कमी असल्यामुळे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ग्राउंडपासून फार कमी उंचावर असतात. त्यामुळे वळणावरती वळताना अशा गाड्या उलटण्याची शक्यता कमी असते. याच्या उलट जर समजा उंच गाड्या असतील आणि त्या वळणावरती वळताना त्यांची उलटण्याची, टॉपल होण्याची, ओव्हरटर्न होण्याची शक्यता जास्त असते. Finally, in the chapter, we will see the method to determine the position of the center of gravity of a lamina of irregular shape. म्हणजे इरेग्युलर शेपचा लॅमिनर बॉडी म्हणजे पत्र्यासारखी बॉडी असेल इरेग्युलर शेपची, तर अशा बॉडीचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कशी काढायची त्याची एक मेथड आपण या ठिकाणी बघणार आहोत. To determine the position of center of gravity of laminar object is suspended from a rigid support at two orientations. म्हणजे ते कसं करायचं ते फिगरच्या सहाय्याने मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करतो. Lines are to be drawn on the object parallel to the plumb line shown. Plumb line is always vertical, that is parallel to the line of action of gravitational force. म्हणजे काय करायचं की समजा अशा पद्धतीची एक लॅमिनर बॉडी आहे पत्र्यासारखी इरेग्युलर शेपची आणि याचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आपल्याला काढायचं आहे. तर सुरुवातीला एका पॉईंटला ती इथे अशा पद्धतीने लटकावून ठेवायची. हा झाला पॉईंट ऑफ सस्पेन्शन. आणि नंतर प्लम लाईन काढायची. प्लम लाईन म्हणजे काय, तर या ठिकाणी सरळ समजा एखादा सिंपल पेंडुलम किंवा एखादा स्पियर जर आपण इथून लटकावून ठेवला तर तो सरळ असा व्हर्टिकल राहतो. ती लाईन म्हणजे प्लम लाईन. तर सरळ अशी व्हर्टिकली डाऊनवर्ड एक लाईन काढायची त्या बॉडीमध्ये. इथं पेन आणि स्केलच्या सहाय्यानं अशा पद्धतीने सरळ एक लाईन काढायची. ही प्लम लाईन काढली आपण ह्या पॉईंटला. त्यानंतर हीच बॉडी आता ह्या पॉईंटला दुसऱ्या एखाद्या पॉईंटला कोणताही पॉईंट तुम्ही घेऊ शकता, या बॉडीमध्ये कुठलाही घेऊ शकता, त्या पॉईंटला अशा पद्धतीने लटकावून ठेवायची. अगोदरच्या पॉईंटला ही प्लम लाईन आपण काढलेली आहे ती आता अशा पद्धतीने आडवी झाली. आता दुसरी प्लम लाईन काढायची ह्या सेकंड पॉईंटला, म्हणजे व्हर्टिकली डाऊनवर्ड व्हेक्टर काढायचा आणि हे दोन्ही व्हेक्टर्स ज्या पॉईंटला इंटरसेक्ट करतात तो पॉईंट म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. असे तुम्ही 3 पॉईंट घेऊ शकता, 4 घेऊ शकता, कितीही घेऊ शकता. समजा तुम्ही ही बॉडी परत या ठिकाणी इथे एका पॉईंटला लटकावून ठेवली तर असा व्हेक्टर येणार. तुम्ही चौथ्या पॉईंटला इथे लटकावून ठेवली तर व्हेक्टर असा येणार. म्हणजे सगळ्या प्लम लाईन्स एकाच पॉईंटमधून जातील. तो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. Intersection of the lines drawn is then the point through which the line of action of the gravitational force passes for any orientation. म्हणजे कुठल्याही पोझिशनला तुम्ही ती बॉडी लटकावून ठेवली ह्या पॉईंटला किंवा या पॉईंटला किंवा या पॉईंटला, तर ह्या बॉडीवरचं वेट ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे ह्या पॉईंटमधून ॲक्ट होईल व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शनला. In short, that point will be center of gravity. In this way, in today's video, we have learned about center of gravity. Thank you for watching.